नमस्ते. आज पप्पूने काय आणलंय बघूया. आज कितवा दिवस आहे तुझा? चौथा. चौथा दिवस. तर आज मी आणलेला आहे मुगाच्या डाळीची पेज. पेज. ह्याच्यात आपण जॅगरी गूळ टाकतो आणि थोडंसं मीठ टाकतो नावापुरती आहे ना. तर इथे मी दोघांसाठी पेज आणलेली आहे. मुगाच्या डाळीची पेज एकदम पौष्टिक असते. तर आज चौथ्या दिवशी पण तेच सर्व क्रिया झाली. तेच झाले, पण आज संडे आहे ना. माझं मॉलिश नाही. आज मॉलिश नाही. मॉलिश नाही. हां. बाकी सर्व. स्नेहन आणि स्वेदन हे दोन नाही. नाही. ओके. आणि इकडे त्यांना सुट्टी पाहिजे असते ना रविवारची. तर इकडे हे आणलं आहे आणि मम्मीसाठी इकडे काय आणलं आहे ते मम्मी तुम्हाला खोलून दाखवेल. चल पी. आता मम्मीकडे जेवायला बसलेली आहे. रेस्ट झालं, उपचार झाले, मेडिसिन्स घेऊन झाले, पाय दाबून झाले. आता डब्यात काय काय आलं आपण बघूया. आता आज हे कसली भाजी आहे ही वाली इकडे 10 रुपयाच्या जेवणात? तेंडल्याचे वाटतं. चपाती, डाळ भात. तेंडली आहे ना. तिकडे काय आलं हे पहिल्या डब्यात काय आहे? भात. 2-3 चपात्या असतात ना या. ही कसली भाजी आहे? चवळी आणि पडवल आहे वाटतं. काय मग मूग पडवल. बरोबर. त्याच्या खाली काय? वरण. ओके. तर असं जेवण आलेलं आहे. आता मम्मी जेवेल आणि जेवल्यानंतर तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. या सर्वांनी जेवायला या. एकदम पोटभर जेवूया आपण सर्वांनी. हॉस्पिटलचा प्रसाद. हॉस्पिटलचा प्रसाद. असं आहे का ह्याच्यात डायलॉग आहे का? चावण्या लाव पाहुण्या पोटभर जेव. वेळ काढून घ्यायची. अरे हां, इकडे भाईनींना अशी आता विसरलो होतो. पण ही भाजी बघा, मशरूमची भाजी काजलने तुला बनवून दिली आहे घरातून. म्हणजे थोडंसं तरी काय म्हणजे कसं जेवण जातं ना. असं मसाला कमी आहे, तेल कमी, मीठ कमी आहे, पण आपली घरातली भाजी मशरूमची है ना. तर असं जेवण आहे. आता जेवतील आणि जेवल्यानंतर आम्ही तुमच्याशी बोलू है ना. आता काय वॉकिंग चालू आहे. आता मम्मीचं आता जेवण झालं. आता जेवल्यानंतर वॉकिंग. तर इथे बघा जेवल्यानंतर मम्मी थोडीशी वॉकिंग करून आली. आता मम्मीला आणि तुम्हा सर्वांना एक आपल्या सबस्क्रायबरांनी एक कमेंट पाठवली आहे. एकदम इन्फॉर्मेटिव्ह कमेंट आहे. म्हणजे ही कमेंट ऐकून ना आपल्याला इन्फॉर्मेशन चांगली मिळेल. जे तुझ्याबरोबर होतं ना इकडे प्रोसेस, त्या प्रोसेसबद्दल मी आता कमेंट वाचतो. मग तूच सांग की कमेंट म्हणजे तुला समजली की नाही. ठीक आहे.
आपण जे आता सर्व करतोय ना त्याच्याबद्दलच कमेंट आहे. तर कमेंट काय आहे तुला सांगतो. पंचकर्मा एका वेळी एकच केले जाते. उपकर्म एका वेळी अनेक करू शकतात. आता काकूंची बस्ती पंचकर्मा चालू आहे. म्हणजे पंचकर्मा म्हणजे पंच म्हणजे 5 कर्म, त्यातली एक बस्ती आहे. आणि बाकी सर्व जे तू करतेस ना ते उपकर्म आहे. अच्छा. ठीक आहे, परत वाचतो बघा. आता काकूंची बस्ती पंचकर्मा चालू आहे. त्यामध्ये स्नेहन म्हणजे तेलाचा मसाज, नंतर स्वेदन म्हणजे वाफ दिली जाते, नंतर ॲनिमी दिला जातो. 1 दिवस काढायचा तर 1 दिवस तेलाची बस्ती. बरोबर. या प्रोसिजरने वाद कमी होतो. म्हणजे एवढं सर्व प्रोसिजर आपण जे बघतोय ना हे सर्व वाद कमी करण्यासाठी आहे. ठीक आहे. याच्यानंतर काय कमेंटमध्ये दिलं आहे, या सगळ्या प्रोसिजर ट्रेंड थेरपिस्ट करतात आणि ते पण डॉक्टरांच्या ऑब्झर्वेशनच्या खाली. BP ECG करून ऑब्झर्वेशन या सर्व प्रोसिजर होतात. तुम्ही घरी नाही करू शकत आणि घरी करूही नाही. बरोबर आहे, नाही केलं पाहिजे घरी आहे. बरोबर. पंचकर्म चालू असताना पथ्य पाळणे खूप गरजेचे आहे, नाहीतर पंचकर्माचे म्हणावे तसे रिझल्ट येत नाही. बरोबर. बरोबर. डॉक्टर तुम्हाला जे खायला सांगतील ना त्याचप्रमाणे तेच खाल्लं पाहिजे. इकडे मम्मीला बेकरी आयटम्स, पोहे आणि अजून काय काय लिस्ट दिलेली आहे ते सर्व नाही खायला सांगितलं आहे ना. फळं पण नाही खायला सांगितले तर आता मी मोजके. फळं कालपासून फळं पण खात नाही. तर माझं कसं होतं माहिती आहे काय, जेवण कमी आणि फळं जास्त असं माझं चाललेलं होतं आतापर्यंत. आता ही कमेंट बघा, ही त्यांचीच कमेंट आहे. पंचकर्म म्हणजे 5 कर्म. पंचकर्म म्हणजे 5 कर्म. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्षमोचन. ह्याच्यातली तुझी बस्ती चालू आहे या 5 पैकी. म्हणजे काय काय आहे, वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण. ह्यातली ह्यामधली तुझी बस्ती चालू आहे. म्हणजे बस्ती चालू आहे. पंचकर्म ह्याला म्हणतात, त्यातली एक बस्ती आहे. एक बस्ती. हां. वमन म्हणजे उलटीतून शरीरातले दोष बाहेर काढले जातात. वमन म्हणजे हां. नंतर आहे विरेचन म्हणजे जुलाबा वाटे शरीर शुद्धी करणे. बरोबर. बस्ती म्हणजे ॲनिमिया म्हणजे मोशनच्या जागे वाटे काढे आणि तेलाचा ॲनिमिया दिला जातो. नस्य म्हणजे नाकावाटे दोष काढतात. आणि रक्तमोक्षण म्हणजे अशुद्ध रक्त काढले जातात. म्हणजे पंचकर्माचे त्यांनी 5 सांगितलं आणि त्याचं काय कार्य म्हणजे कशासाठी ते पण महत्त्व सांगितलं त्यांचं. बाकी शिरोधारा, पोटली, स्वेद, स्थानिक स्वेद हे उपकर्म आहेत. म्हणजे आपण जे म्हणतो ना की आपल्याला जे वाटायचं ना असे नॉर्मल माणसाने की आपल्याला शिरोधारा करायला जायचं आहे, तर शिरोधारा, पोटली, स्वेद हे सर्व ना उपकर्म आहे. म्हणजे बोलतात ना असे साईड किंवा त्याचे खालचे असे बोलतात ना, ते तसं आहे ते. आता बस्ती म्हणजे मम्मीला हे प्रॉब्लेम, वाताचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून त्यामुळे बस्ती दिली गेली आहे. आता ते आता दुसरे कोणकोणते होते बघा ना, यांनी सांगितले जसे विरेचन आहे जुलाबा वाटे, नंतर बस्ती मम्मीला दिली आहे. वमन म्हणजे उलटीतून शरीरातले दोष बाहेर काढणे. उलटीतून म्हणजे बघा कधी कधी कोणाला मायग्रेन होतं तर उलटी केल्याशिवाय मम्मी डोकं हे होत नाही. आपणच बघा ना बसमध्ये कसं गरगरतं पण उलटी केल्यावर ते गरगरणं थांबतं आहे ना. आणि पहिला काय ते तसंच. म्हणजे ही अशी पण इन्फॉर्मेशन चांगले तुमच्याकडे असेल तर तुम्ही शेअर करा, म्हणजे ती तसेच कमेंट आम्ही तुम्हालाही वाचून दाखवू. म्हणजे तुम्हाला सर्वांना जरासं आपल्याबद्दल कोणतरी दुसरं म्हणजे सांगतोय. आणि एकदम डिटेल कमेंट होती, एकदम मस्त कमेंट होती. वाटलं. अजून एक कमेंट आहे, स्नेहन स्वेदन हे पूर्वकर्म आहे. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्ष हे पंचकर्म आहेत. म्हणजे वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्ष ह्याला म्हणतात पंचकर्म है ना. आणि ते आपण स्नेहन स्वेदन हे पूर्वकर्म आहेत. शिरोधारा बोलतात ना, शिरोधारा आपण बोलतो ना, सर्वांना शिरोधारा करायची, पण ते पंचकर्म चिकित्सा नाही, त्याचं वेगळं आहे काहीतरी. म्हणजे असंच काहीतरी. म्हणजे ते बोलतात ना, एक मेन पंचकर्म आपण जे म्हणतो पंचकर्माचं कार्य चालू होतं ते करताना ना, म्हणजे एकदम गप्प राहायचं आणि विचार नाही कसले डोक्यात, एकदम शांत राहायचं, टेन्शन नाही आणायचं डोक्यामध्ये. असं असतं म्हणजे रिलॅक्स राहायचं, असं झोपायचं असं. तर आता कितवा दिवस तुझा? 4था दिवस. तर कसं वाटतंय तुला? मला 4थ्या दिवसामध्ये थोडासा फरक पडलाय, म्हणजे नेहमीपेक्षा. म्हणजे जे मी आता 5-6 वर्षामध्ये मला जो त्रास होतोय ना त्याच्यामध्ये मला आता थोडासा फरक पडलाय, थोडं बरं वाटतंय.
ओके. हां म्हणजे असं 4 दिवस झाले आणि मम्मीला मी असा पूर्ण 15 दिवस इकडे ठेवणार आहे आणि पूर्ण बरी होऊन म्हणजे पूर्ण व्यवस्थित उपचार होऊ दे, असं अर्धवट फक्त करणार माझ्या नाही. हातापायाच्या मुंग्या वगैरे शरीरात सगळ्या ना पुऱ्या शरीरात मुंग्या येतात माझ्या. आता पहिला डोक्यापर्यंत आता मुंग्या पहिला जातात. डोक्यापर्यंत मुंग्या जातात. ते कमी झाले पाहिजे ना? हां ते कमी झाले पाहिजे, बाकी काही त्रास नाही झाला, कमी तरी चालेल. कारण त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, म्हणजे शुद्ध नाही राहत आपल्याला, आपण म्हणजे कुठल्या तरी तंद्रीत आहे असं वाटतो. आणि ते आतल्यात आहे ना, ते दाखवू बी शकत नाही. आतल्यात असतं ना ते शरीरामध्ये मुंग्या, ते आपण बाहेर काय करू बी शकत नाही. असंच त्रास असतो, बेकार येतो. म्हणून हे सर्व वातचा प्रॉब्लेम आहे, म्हणूनच मम्मीला पंचकर्मामधली बस्ती चालू केली गेली. तर असं पुढे पुढे आपल्याला इन्फॉर्मेशन काहीतरी मिळत राहील तुमच्या कमेंट थ्रू, आणि असं जर बाजूला पण मिळतं तर सांगेल. आणि शिरोधारासाठी मम्मीनी आज अजून एक बाटली मागवली ना, एवढी बाटली मागवली. आणि बस्तीसाठी ही जी बाटली आहे, कोणती आहे, महानारायण तेलम ना, ही पण आज मागवली ना. आणि बस्तीसाठी पहिली एक संपली 4 दिवसामध्ये. ना हां हां 4 दिवसाला एक म्हणजे फर्स्ट डे ऑइलची बसती, थर्ड डे ऑइलची बसती. हां. म्हणजे अर्धी बाटली एका टायमाला वापरतात. हां फर्स्ट डे आणि थर्ड डेमध्ये ही संपली. म्हणजे 200 ग्रामची आहे ना, हां 200 ml ची आहे ही. 200 ml. हां तर 100 ml एका टायमाला लागतं. हां तर अशी इन्फॉर्मेशन. आणि शिरोधारासाठी बघा ही पण अर्धी राहिली आता, तर भरून एक बाटली भरून पण अर्धी राहिली हां आहे ना. तर असे म्हणजे ते बरोबर गॅस होता मम्मी. तो जरा रोज असतो. हां 3-4 दिवसांनी तुम्हाला रिफिल करावाच लागेल ते, है ना, सर्व गोष्टी. तर तुम्ही पण एकदम चांगले राहा, हेल्दी खा, चांगले स्माईल करत राहा, टेन्शन घेऊ नका, एक्सरसाइज करा. एक्सरसाइज करा, बाहेरचं खाऊ नका, आणि सर्वांनी स्माईल करा बस, आणि टेन्शन फ्री राहा. हां बाय बाय.